जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर व्हीपी क्रिएशन। तर भावांनो, तुम्ही आता जो स्क्रीनवर प्रिव्ह्यू बघत आहात मीन्स अशा प्रकारचा मीन्स फ्लोटिंग इमोजी व्हिडिओ जर तुम्हाला पण अशा प्रकारची एडिटिंग शिकायची असेल तर तुम्हाला जो हा व्हिडिओ तो पूर्ण लास्टपर्यंत बघावा लागणार आहे, न स्किप करता भावांनो। तर अशा प्रकारचे एडिटिंग आपल्या एडिटिंगचे ट्युटोरियल मराठीतून ते पण आपल्या चॅनलवर येत राहतात, म्हणून आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल भावांनो। तर जरा वेळ न आता आजचे एडिटिंगसाठी आपण सुरुवात करूया। त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक तुमच्यासाठी मी एक मस्त अर्निंगचा ॲप आणलेला आहे, एकदम जगप्रसिद्ध मोस्ट पॉप्युलर अर्निंगचा ॲप आणलेला आहे। त्याच्याबद्दल तुम्हाला जरा काही माहिती देतो, त्याच्यानंतर आपण आपली एडिटिंग कंटिन्यू करूया। तर भावनो, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अर्निंगचा ॲप घेऊन आलो, एकदम कडक ॲप आहे भावनो, मोस्ट पॉप्युलर मीन्स एकदम जगप्रसिद्ध ॲप आहे भावनो। तर त्या ॲपचं नाव आहे टेक्सेल भावनो। त्याची डाउनलोडिंग आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे भावनो, या व्हिडिओचा त्या ॲप स्टोअरची वेगळी लिंक आहे आणि अँड्रॉइडची वेगळी लिंक आहे भावनो। तुम्हाला डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं भावनो। ओपन केल्यानंतर भावनो अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल। अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला खाली रजिस्टर आणि सायनिंगचा ऑप्शन दिसायचं, मी रजिस्टर करून घेतला म्हणून तुम्हाला पण रजिस्टर करायचं आहे। रजिस्टर करताना तुमचा नाव, नंबर, पासवर्ड आणि रेफरल कोड खाली गेल्यावर रेफरल कोड तुम्हाला टाकून घ्यायचा म्हणून रेफरल कोड केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर करून घ्यायचं आहे। रजिस्टर केल्यानंतर म्हणून तुम्हाला अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल। तर तुम्हाला ह्या ॲपमध्ये करायचं काय, तर तुम्हाला 10 रुपये पहिले इन्व्हेस्ट करायचे आहेत भावनो। ते 10 रुपये इन्व्हेस्ट केल्यावर तुम्हाला 9 गुण जास्त पैसे भेटतात भावनो, म्हणजे तुम्हाला 10 रुपये इन्व्हेस्ट केल्यावर तुम्हाला 90 रुपयेपर्यंत भेटतात भावनो, आणि जर तुम्ही 100 रुपये इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला 900 रुपयेपर्यंत भेटतात भावनो। तर तुम्हाला अशा प्रकारचा ॲप आहे भावनो। आणि बघू शकता मी रजिस्टर केलं गेलं, म्हणजे तुम्ही पण रजिस्टर केलं गेलं, तुम्हाला 20 रुपयाचा बोनस भेटेल भावनो। बघू शकता मला पण 20 रुपयाचा बोनस भेटला भावनो। तर इथून बॅक जायचं भावनो, आणि ह्या ॲपमधून तुम्ही विथड्रॉ करताना म्हणजे 200 रुपयेपर्यंत विथड्रॉ करू शकता भावनो पैसे, आणि त्यावरती 3 डॉट दिसतं भावनो, तिकडून तुम्ही विनिंग हिस्ट्री पण चेक करू शकता भावनो। तर तुम्हाला इथून विनिंग हिस्ट्री चेक करू शकता भावनो। अशा प्रकारचा हा ॲप आहे भावनो, लगेच डाउनलोड करा, एकदम मस्त अर्निंगचा ॲप आहे भावनो, जगप्रसिद्ध मोस्ट पॉप्युलर आहे। तर लगेच डाउनलोड करा आणि पैसे अर्न करा भावनो। तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता, आपण एलाइट मोशन ॲप ओपन करून घेतला आहे। एलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि तुम्हाला ज्या रेशोमध्ये स्टेटस एडिट करायचं आहे तर तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आणि क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे म्हणून। क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, टेक्स्ट एक ॲड करून घ्यायचा आहे। टेक्स्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला एक इमोजी ॲड करायचा आहे। तर मी ब्रोकन हार्टचा ॲड करतो भावनो। ब्रोकन हार्टचा ॲड केल्यानंतर भावनो तुम्हाला त्याचा फॉन्ट मीन्स पहिले तर मी कलर त्याचा मीन्स कलर परफेक्ट करून टाकतो। तर तुम्हाला वरती कलरवर जायचं आहे आणि इथं पेंटिंगचा ऑप्शन असेल त्याच्यावर जायचं आहे, आणि जो त्याचा लास्टचा जो आहे तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर, तो पूर्ण ट्रान्झॅक्शन करून टाकायचा, म्हणजे त्याचा जो 100% होता तो पूर्ण 0 करून टाकायचा आणि राईटवर क्लिक करायचं आहे। तर अशा प्रकारे तो दिसून येईल भावनो। अशा प्रकारे दिसून आल्यानंतर भावनो राईटवर क्लिक करायचं आहे, ओके वेट, राईटवर क्लिक करायचं आहे आणि इथं जो ऑप्शन दिसतो त्याच्यावर एकदा क्लिक करायचं, म्हणजे तो मिडलला येऊन जाणार। मिडलला आल्यानंतर भावनो मी तुझा फॉन्ट सिलेक्ट करून घेतो भावनो। तर मी आयफोनचा एक फॉन्ट आहे भावनो, तो ॲड करून घेतो। जर तुम्हाला पण पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि मेसेज करा, मी पर्सनली देईल तुम्हाला। तर अशा प्रकारे फॉन्ट ॲड झाला मीन्स फॉन्ट ॲड झाल्यानंतर अशा प्रकारचा तो हार्ट शेप दिसेल भावनो। तर हार्ट शेप अशा प्रकारे दिसल्यानंतर भावनो तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारे मीन्स आपली 2 सेकंडची ती लेअर आहे। तर तुम्हाला वापस एकदा त्या लेअरवर क्लिक करायचं आहे, त्या इफेक्ट मिळायचं आहे आणि ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे। ॲड इफेक्टवर केल्यानंतर भावनो इथे तुम्हाला एक रिपॅक्ट अशा प्रकारचा एक इफेक्ट दिसत असेल, असा एक फोल्डर दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे, आणि त्या इफेक्टमध्ये मीन्स त्याच्यामध्ये इफेक्ट दिसत असेल, 6 इफेक्ट आहेत। तर तुम्हाला जो लास्टचा इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करायचा म्हणून, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचं मीन्स त्या प्लसच्या आयकॉनवर। तर अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस ओपन होऊन जाईल म्हणून। अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कंटेंट आहे भावनो, जो पहिला जे सेटिंग आहे तर तुम्हाला 17 करून टाकायचे। तर तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही सेटिंग करू शकता भावनो। तर अशा वेळेस 17 करायचे। 17 केल्यानंतर तुम्हाला रेडियस येतो भावनो, तुम्ही रेडियसवर मीन्स रेडियस जर तुम्ही जास्त तर बघू शकता तुम्ही स्क्रीनवर ते लांब होऊन चाललं आहे, ते इमोजीस लांब होत चालले। तर तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता। जर तुम्ही कमी केला तर ते जवळ, आणि जर तुम्ही अशा प्रकारे लांब केलं तर लांब मीन्स जास्त केला तर लांब। तर अशा प्रकारे मी लांब करून घेतो थोडेफार। तर मी 550 मीन्स 550वर ठेवतो। तर अशा प्रकारे 550वर ठेवल्यानंतर तुम्हाला खालती जायचं आहे आणि खालती गेल्यानंतर भावनो तुम्हाला इथं एक अशा प्रकारचा ऑप्शन येईल भावनो। तर तुम्हाला जो वरचा ऑप्शन आहे तो तुम्हाला -100 करायचा आहे, आणि जो खालचा ऑप्शन आहे तो तुम्हाला 100 करून टाकायचा आहे। तर तो 100 केल्यानंतर खालती जायचं आहे आणि तुम्हाला इथं शेप दिसेल, तर शेपमध्ये तो शेप स्क्वेअर करून टाकायचा आहे, मीन्स एकदम कडक दिसेल। तर स्क्वेअर केल्यानंतर तुम्हाला वरती यायचं आणि तुम्हाला वापस वरती आल्यानंतर भावनो तुम्हाला इथं एक अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल भावनो, तर रेंज ट्रान्सफर। तर तुम्हाला काय करायचं आहे भावनो, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे ऑफसाईड। तर ऑफसाईडवर क्लिक करायचं म्हणून तुम्हाला खालती इथं XY दिसत असेल ते 0 तर तुम्हाला वायवर अशा प्रकारे क्लिक करायचं आहे। तर अशा प्रकारचा इंटरफेस येईल। तर इथं तुम्हाला की दिसेल, तर तुम्हाला एक की द्यायचं आहे म्हणून, आणि तुम्हाला काय करायचं आहे अशा प्रकारे एक हे द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या साईडला मूव्ह करायचं आहे म्हणून। तर अशा प्रकारे मी वायवर मीन्स केला आहे तर भावनो अशा प्रकारे मी 600 करून घेतो।
600 मीन्स 606 झालं आहे आता होऊन द्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण लास्टला यायचं आहे आणि इथे वापस की द्यायचं आहे आणि तुम्हाला इथं वापस आपल्याला मीन्स वरती न्यायचं आहे त्याला त्या इमोजीसला. तर तुम्हाला वरती जो जिथपर्यंत वरती पाहिजे तिथपर्यंत करून घ्यायचे मीन्स अशा प्रकारे. तर अशा प्रकारे झालेलं आहे भावना, तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर. तर अशा प्रकारे काही ते दिसेल अशा प्रकारे. तर अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला वापस त्या लेअरवर क्लिक करायचं आहे. इथे एक ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि डेव्हलप लेअर घ्यायचं आहे. डेव्हलप लेअर केल्यानंतर ते खालची जी लेअर आहे म्हणून त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्या इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवर केल्यानंतर इथं ब्लरचा ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे म्हणून आणि इथं तुम्हाला डायरेक्शनल ब्लर दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचं आहे प्लसच्या आयकॉनवर. तर अशा प्रकारचा तो इंटरफेस येईल. तुम्हाला त्याची सेटिंग ओपन करून घ्यायची आहे. तुम्ही इथं वाढवू पण शकतात, कमी पण करू शकतात. तर मी वाढवत नाही, मी 15 ठेवतो, मग 15 बेस्ट वाटतं आपल्याला. तर 15 एकदम कडक वाटतं. तर बघू शकता आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारचं काय दिसतंय ते. एवढं झाल्यानंतर म्हणून तुम्हाला काय करायचं आहे अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला त्या दोन्ही लेअरला सिलेक्ट करून भावनो वरती इथं हे ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करून ग्रुप करून टाकायचं. तर ग्रुप 1 झालेलं आहे भावनो. तुम्हाला वापस स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, टेक्स्ट द्यायचं आहे भावनो, टेक्स्ट मीन्स ॲड करायचं आहे. आणि तुम्हाला मी आता इथं ब्रोकन ॲड घेतले, तर तुम्हाला जी लिरिक्स द्यायची ते तुम्ही देऊ शकता. मी इथं ब्रोकन देतो, ब्रोकन. तर ओके ब्रोकन दिलेलं आहे. तर त्याचा कलर तो व्हाईट करून टाकतो आणि त्याचा फॉन्ट आहे तो नॉर्मली सिलेक्ट करून टाकतो अशा प्रकारे आणि इथून मिडलला घेऊन टाकतो त्याला अशा प्रकारे. मिडलला घेतल्यानंतर म्हणून त्याला मी सेट करतो मुवमेंट, असं थर्ड मोशन छोटं मोठं केवढं पाहिजे मला अशा प्रकारे त्याला सेट केल्यानंतर म्हणून प्रॉपरली. तर अशा प्रकारचा काही त्या इंटरफेस येतो बघू शकतो आपल्या स्क्रीनवर एकदम कडक झक्कास. तर चॅनल तर भावनो अशा प्रकारे व्हिडिओ आपली रेडी झालेली आहे भावनो. इथून वरती ॲरो क्लिक करून तुम्हाला मीन्स तुमचा स्टेटस रेडी झाल्यानंतर एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करून मला सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि अशा प्रकारचे नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ येत राहतात आपल्या चॅनलवर म्हणून नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचं बेल आयकन दाबा आणि ऑलवर करून टाका. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.